ही 1000 लिटरची टाकी आहे. ही मधून पूर्णतः एकदम चिरली होती उभी वरून खालपर्यंत. अशा तऱ्हेने वेल्डिंग झालेली आहे बघा तुम्ही. बघून घ्या तुम्ही. ही उभी चिरलेली होती आणि ती एकदम व्यवस्थितपणे वेल्डिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता. विचित्र दिसत नाही, एकदम छान दिसते टाकी. आहे तशी एकदम व्यवस्थित होऊन जाते. ही बाहेरून मारलेली आहे वेल्डिंग. ही वेल्डिंग मधून मारलेली आहे बघा.